नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे पिस्ता बिस्किट आणि ते पण फ्राय पॅन मध्ये। सुरुवात करूया। पिस्ता बिस्किटसाठी लागणारे साहित्य आहे अर्धा टीस्पून वेलची पावडर, बदाम आणि पिस्ता बारीक कट करून घेतलेला आहे, 2 टेबलस्पून मिल्क पावडर आहे, सोडा बायकार्बाय 1 टीस्पून, इथे मी पाव टीस्पून केशर घेतलेला आहे, तो गरम गरम दुधात भिजत घातलेला आहे, पाव टीस्पून रंग आहे येलो कलरचा, 1 वाटी घेतलेले पिठी साखर, 1 वाटी मैदा, 1 वाटी वितळलेलं तूप आणि पाणी घेतलेले इकडे पाव कप, पण ते लागलं तरच मी घालणार आहे। आता सुरुवात करूया। ऑलरेडी मी फ्राय पॅन प्रीहीट करायला ठेवलेला आहे। आता आपण सगळ्यात प्रथम घेऊया इकडे वितळलेलं तूप, त्यामध्ये घेऊया आपण पिठी साखर, त्यानंतर मैदा, दोन टेबलस्पून मिल्क पावडर, एक टीस्पून सोडा खार घेतले तो घालूया, वेलची पावडर अर्धा टीस्पून, हा जो येलो कलर आहे आपण ह्या दुधामध्येच मिक्स करूया, आणि केशर येलो कलर आणि दूध हे मिक्स करूया, ते घालूया ह्याच्यामध्ये, आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया। छान असं मळून झालेलं आहे आणि ह्याचा गोळाही झालेला आहे, चांगला डो तयार झालेला आहे। आपल्याला पाण्याची गरज लागलेली नाहीये, तर आपण पाणी उचलून ठेवून देऊया। आता हे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत, तर मैदा घ्यायचा आहे, सगळा भुरभुरायचा थोडासा, अर्धा सेंटीमीटर तरी जाड ठेवायचा आहे। आता आपल्याला ह्याच्यावरती असा पिस्ता टाकायचा आहे, आणि पुन्हा थोडंसं लाटून घ्यायचं। आता हे जे आहे ह्यानी आपण सगळं सोडवून घ्यायचं छानपैकी, आणि सुरी घ्यायची आहे, आणि अशा प्रकारे आपले लाटून झालेलं आहे। ॲल्युमिनियमचा ट्रे घेऊया, ही प्लेट आहे ॲल्युमिनियमची, तुम्ही ट्रे पण घेऊ शकता, आणि त्यात हे लावूया। आणि आता हे आपण ह्याच्यामध्ये ठेवूया, आणि साधारण अर्धा तास आपल्याला वाट बघायची। बघूया बिस्किट झालीत का, इकडनं तर छान दिसत आहे, अशी ब्राऊन कलर आलेला आहे, लाईट ब्राऊन कलर। आपण गॅस बंद करूया आणि 10 मिनिटं अशीच ठेवायची आहेत, आणि मग आपण ती थंड झाल्यावर प्लेटमध्ये सर्व करूया। बघितलं ना किती सोपी आहे घरच्या घरी बिस्किटं बनवायची, आणि ती पण आपल्या फ्राय पॅन मध्ये। फक्त वेळ लागतो थोडासा, त्यामुळे तुम्ही ही बनवायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे, आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं।